हायवे चढतच आम्ही आयुष्य काढलेलें आहा. गड चढत हळूहळू करून गड जिंकप ही म्हाका दिसता भारतीय जनता पार्टीची खुबी. आणि गोंयान हो गड आमी बऱ्याचदा जिखलेलो आसा. आमकां आतां लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करूंक जाय. म्हणजे सगळे इमोशन्स जाले पण म्हाका दिसता फुडल्या हाका परत एकदा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री करणे हे अत्यंत महत्वाचे. देशान जितले कितें महिला एम्पावरमेंट करपा खातीर करणे शक्य आहा ताज्यो पॉझिटिव्ह सायडीक आनी नेगेटिव्ह सायडीक काउंटर मेजर्स हे ह्याच सरकारान केले. पयर हांव पळयतालो म्हारगाय सिलिंडर वाडलो म्हणून बोवाळ घालतालो. पळयता जाल्यार 2 रुपया फक्त 71 पैसे वाडला आनी अजुनूय सिलिंडर 495 काय 94 रेट आहा, लेस दॅन 500 रुपीज. तो वाडलो तो ओपन मार्केटांतलो सिलिंडर वाडलो ज्याचो सर्वसामान्य मनशाक कांय संबंध ना. थंय तो 55 रुपया वाडलो. म्हणजे काँग्रेस कशा पद्दतीन अपप्रचार करपाचो प्रयत्न करता ते आम्ही काउंटर करून करपाची योग्य टायमार आवश्यकता. आज ज्याच्याबद्दल आज चर्चा झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या बूथ रचना या अत्यंत मजबूत असतात. प्रत्येक बूथवर आमच्या महिला कार्यकर्त्या उत्तम काम करतील. गोवा में हमने दोनों लोकसभा सीटें हमने जीती है. तब केंद्र में भारतीय जनता पार्टी की सरकार बनी है. फिर से संपूर्ण बहुमत की भारतीय जनता पार्टी की सरकार बनाने के लिए हम तैयार हो गए हैं और जिसके लिए महिला मोर्चा पूर्ण समर्पण के साथ काम करने के लिए तैयार हो गया है. इस यशस्वी योजनाओं को लेकर हम घर घर तक जाएंगे, लोगों से बात करेंगे. जो लाभार्थी है, जो हितैषी है, उनके हम सम्मेलन करेंगे, उनको मिलेंगे और सही दिशा में जाके हमने जो योजनाओं का निर्माण किया है, जिसका लाभ मिला है, उस विकास की राजनीति की राह पकड़कर हम आगे बढ़ेंगे.